जेव्हा आम्ही इथे राहायला आलो त्यावेळेची ही तुळस आहे आणि बघा ही नरवेल आहे। ही दरवर्षी इथे येते। फळ आहे ना अजून असं मोठं होणार, एवढं मोठं होतं म्हणजे मे महिन्याच्या एंडिंगला। आता थोडंसं बाहेरचं दाखवते। हे बघा आज चूल पेटवले, कारण आता बऱ्यापैकी जमीन आहे ना सुकलेले, पेटले चूल आज। गरम पाणी मला हवं आहे, चादरी भिजवायच्या आहेत, चादरी धुवायला तर सुरुवात केलेली आहे। हे भाग्यश्रीचं अंथरुणीचं सुकं घातलं आहे। आणि मला वाटतं परवा दिवशीच्या व्हिडिओवरती एका ताईंची कमेंट होती की ताई तुमच्याकडे तुळस नाही आहेत का? तर ह्या बघा, या भरपूर अशा तुळशी आहेत आपल्याकडे। तुळशींची काही कमीच नाही आहे। म्हणजे वृंदावन नाही बांधलेलं आहे, अशाच आपोआप बघा ह्या उगवलेल्या सगळ्या तुळशी आहेत सगळ्या। म्हणजे ते चाफ्याचं आपलं झाड आहे ना त्याच साईडला ह्या सगळ्या तुळशी आहेत। समोर पण इथे होत्या, त्या मागे ना काढून टाकल्या, कारण कुठली हां तर समोरच्या ना काढून टाकल्या, कारण त्या सुकल्यावर काय झालेलं होतं ना, त्याच्यामुळे ती जागा मोकळी करून टाकली। आणि तुम्हाला तर एक जुनी तुळस दाखवते। ही बघा, ही जी तुळस आहे ना जेव्हा आम्ही इथे राहायला आलो त्यावेळेची ही तुळस आहे आणि बघा केवढंसं झुडूप झालेलं आहे त्या तुळशीचं, किती सुंदर आहे बघा। हा एवढंच की वृंदावन आम्ही नाही बांधलेलं आहे, आहेत आपल्या भरपूर तुळशी आहेत। ह्या बघा इथे पण आहेत, इथे पण आहेत, सगळ्या आपोआप उगवलेल्या आहेत। आणि ह्या माझा जो परिसर आहे तो आता साफ करायचा बाकी आहे, कारण थोड्या वेळाने साफ करणार आहे। तिथे आपली मिरचीची रोपं आहेत, ती पण बघा छान झाले आहेत, पावसाचं पाणी पडतं ना म्हणून असं सगळं आहे। चिमण्या बघ कशा पळतात। शेरू चिखलामध्ये पूर्ण लोळून आलं आहे, अजून भाग्यानं आलेलं आहे। सकाळी खाऊन पूर म्हणजे नाश्ता वगैरे करून दोघंजणं गेले परत खेळायला। त्याला आंघोळ घालावी लागणार आहे आणि मी आता चालले फुलं काढायला बागेत। कुठलं गाणं दिलंस बाळा? काय तुम्हाला करायचं बाबा खरोखर? आणि हा बघा वाघ्या पण आलेला आहे, तो पण सेम तसाच। चला बाबा आंघोळ्या हाला आता ह्यांना सकाळ संध्याकाळ। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आणि मी आता आलेले आहे आपल्या बागेमध्ये फुलं काढायला, देवपूजा करून घेते आणि मग बाकीची घरातली कामं। तर फुलं ना आज चाफ्याची भरपूर अशी फुलं फुललेली आहेत। तुम्ही म्हणाल की ताई नेहमी तेच दाखवते पण काय करणार, मला ना मोह आवरता येत नाही। काढते आधी फुलं आणि मग तुम्हाला दाखवते। आज थोडंसं बोलावंसं वाटतंय तुमच्याशी। गेले 2 ते 3 दिवस झाले एक आयडी आहे, भरपूर अशा निगेटिव्ह कमेंट्स येत आहेत त्या आयडीवरनं आणि तुम्ही सर्वांनी पण त्यांना चांगला असा रिप्लाय दिलेला आहे। तर तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते मी। कुणालच्या बाबांसाठी नेगेटिव्ह कमेंट्स त्यांनी केली होती, खूप वाईट वाटलं मला या गोष्टीचं आणि त्यांना तसं मी रिप्लायसुद्धा दिला। पण व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे समोर येऊन बोलायचं नको वाटलं मला, की अशा लोकांना आपण का किंमत द्यावी, आणि म्हणूनच मला असं समोर येऊन बोलावं असं वाटलंच नाही। पण तुम्ही सर्वांनी जे त्यांना रिप्लाय दिलेला आहे कमेंटचा, त्याच्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सर्वांचे आभार मानते। अजून 2 दिवसापूर्वी कमेंट होत्या की काय नेहमी तेच दाखवता, वेगळं काहीतरी दाखवा। तर वेगळं काय दाखवणार सांगा बरं? मी एक हाऊसवाईफ आहे, रोजचं जे माझे डेली रुटीन आहे सेम तसंच चाललं असतं, काही बदल नसतो माझ्या आयुष्यामध्ये। तुम्हाला पण माहीत असेल हाऊसवाईफ असते तिचं आयुष्य कसं असतं, तर सेम तसंच आहे ते। आम्ही राहतो कुठे, ते गावी राहतो आणि अशा ठिकाणी राहतो जिथे माणसांची कमी आहे, माणसं कमी आहेत, घरं कमी आहेत, त्याच्यामुळे फारसं असं कोणाकडे येणं जाणं होत नाही। जे काही थोडाफार बदल आहे आमच्या आयुष्यामध्ये चाललं तेच मी सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते। तर ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी बघा, नाहीतर स्किप करा। इथे पाय ह्यांचे बघ जरा, ऐकलं काय? पाय दोघांचे, पाणी काय एवढं ठेवलेलं ह्याच्यामध्ये?
खायला घाल. रिकामे झाले ना हे दोघांचे पाय आहे ना शिजत ठेवायचे ना वाघाच्या रुची. तर पावसाळा जवळ आलेला आहे त्याच्यामुळे आता घरातील चादरी गोधड्या जे काय आहे ना ते सगळं धुवायला मी आता सुरुवात केलेली आहे. पातळ चादरीपासून सुरुवात केली. तर वाल भिजवलेले कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले होते आणि त्याला बघा छान असे मोड आलेले आहेत. आज वालाची भाजी करायची होती. तर हॉलमध्ये बसले आणि कुणाल जेव्हा पण होते गप्पा गोष्टी करत करत आम्ही म्हणजे कुणाल जेव्हा पण मी गप्पा मारत होते आणि मी वाल सोलत होती. इथे भाजीची मी तयारी केलेली आहे. तर झटपट तुम्हाला वालाची भाजीची रेसिपी शेअर करते. वालाची भाजी मला भरपूर अशी आवडते. तर इथे मी आता कढई घेतलेली आहे. आता ही जी कढई आहे ना सकाळी नाश्त्यावरून ना तीच कढई म्हणजे उपमा बनवला होता नाश्त्यामध्ये. तर उपमा कुणाच्या बाबांना भरपूर आवडतो त्यामुळे आज बनवला होता. तर फोडणीमध्ये इथे मी टाकलेला आहे हिंग, आलं, लसूण, कढीपत्ता टाकलेला आहे. त्यात नंतरला तिखट मसाला थोडासा, टॅमॅटो टाकलेला आहे. चांगलं जरा परतून घ्यायचं आणि नंतरला वाटप टाकायचं. म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटप बऱ्याच वेळा तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. भाजून वगैरे बघा घेतात ना आणि आठवड्यावर टिकवायचं असेल तर कशा पद्धतीने करायचं हे तुम्हाला मी बऱ्याच वेळा दाखवलं आहे. ग्रेव्हीसाठी हे वाटप वापरलं जातं. तर इथे मी 2 ते 3 चमचे म्हणजे मोठे 2-3 चमचे वाटप टाकलेलं आहे. नंतर चांगलं असं परतून घ्यायचं. त्यात हळद टाकली. नंतरला जे सोललेले वाल होते ते टाकलेले. एक बटाटा टाकलेला आहे आणि गरम मसाला सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जो मसाला आहे ना तो सगळा आता वालाला लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर टाकलेली आहे आणि नंतर त्यात टाकायचं पाणी म्हणजे वाल शिजेपर्यंत आणि म्हणजे आपला ग्रेव्ही किती आहे याप्रमाणे त्यात पाणी टाकायचं. पाणी टाकून झालं आणि नंतरला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि मग स्लो आचेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तर एक 5 ते 7 मिनटामध्ये भाजी आपली तयार होते. खूप मस्त भाजी लागते. मला ही भाजी खूप आवडते. तर इथे भाजी शिजत ठेवली एकीकडे आणि ह्या मिरच्या आणल्या होत्या बाजारातून. मंगळवारी जेव्हा मी बाजारात गेले त्यावेळेस तळायच्या मिरच्या. तर आज म्हटलं तळूया आपण. तर इथे मी मिरच्या धुवून स्वच्छ करून त्या चिरून घेतल्या. मध्ये चिरलेल्या आहेत आणि ह्यात मी भरणार आहे खोबरं. मी खोबरं भरून ह्या मिरच्या इतक्या मस्त लागतात ना. ह्या थोड्याशा मिरच्या ना हलक्या तिखट असतात म्हणजे जास्त तिखट पण नाही आणि अशा कमी तिखट पण नाही. मीडियम तिखट या मिरच्या असतात. ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यात टाकलेलं आहे हळद आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मग जिथे चीर पाडलेले आहे त्या चिरेमध्ये हे जे खोबरं आहे ना व्यवस्थित असं दाबून दाबून भरून घ्यायचं. म्हणजे बाहेर पडायला नाही पाहिजे अशा पद्धतीने ते खोबरं भरून घ्यायचं. नंतर तवा घ्यायचा. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि त्यावरती ह्या मिरच्या ज्या आहेत तर ह्या तळायच्या आहेत. तर इथे मी बघा जुना तव्याचा वापर केला आहे. म्हणजे नवीन तवा मी आणलेला आहे. मागे तुम्हाला मी दाखवला होता. पण जेव्हा काही तळायचं वगैरे असतं किंवा भाकरी वगैरे करायची असेल ना त्यावेळेस ना मी ह्या तव्याचा वापर करते. मिरच्या बघा इथे शेकतायत. एक बाजूनं शेकून झालेले आहे आणि बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येत असेल मशीन चालू आहे आपली कपड्याची. आणि ते भाजी पण बघा आपली तयार झालेली आहे. ही अशी रशेवाली भाजी पाहिजे आपल्याला. आता मी ते गॅस बंद करते कारण थंड झाल्यावरती हा जो रसा आहे तो सुकून जाईल थोडासा. मस्त अशी वालाची भाजी. आज खूप दिवसानंतर मशीन चालू केली होती. म्हणजे मला अशी भीती वाटत होती की मशीन बंद पडली का काय. पण मशीन चालू आहे आपली. कारण कपडे वगैरे कसे असे खूप असे मातीचे असतात ना त्याच्यामुळे मशीनमध्ये वगैरे टाकले तरी पण स्वच्छ असे होत नाही. पण आता म्हटलं चादरी आता धुवायला काढल्या तर मशीनचा वापर करूया. तर इथे चादरी माझ्या धुवून झाल्या होत्या तर स्पिन करायला मी टाकल्या आणि स्पिन करून झाल्यानंतर इथे सुकवायला सुरुवात केलेली आहे. चालू केलाय सांगितलंय 2-4 दिवस आठवड्याभर आहे. जायचं इथून मारवेला कुठे जायचं बसायचा. 1-2 तास काही काम आहे ते करायचं. आपल्या घरी यायचं. तुझं काम तुझ्याकडे माझं काम माझ्याकडे. 4 तास काम करायचं आपण निघालो. चला बाबा आमचं जेवण झालंय. वरून बाहेर बघा वातावरण असं ऊन पडलंय म्हणजे जास्त असं ऊन नाही आहे. हलकं हलकं ऊन आहे. आणि तुम्हाला आपले 2 जण वाघ्या शेरू दाखवते. हे बघा जे जेवून झालेले आहेत आत्ताच
पण आत पूर्ण चिखलात माखून आलेत ना, म्हणून त्यांना इथे असं बांधून ठेवलं होतं. आणि आता बघा माती बघा, तुम्हाला दिसते ही माती खाली पडलेली सुकलेली. आता संध्याकाळी अंधाराच्या आधी ह्यांना आंघोळ घालणार. हे आमचं रोजचं कार्यक्रम झालं आहे, आंघोळ घालायचं. तो बघा कसा जेवला आणि मागे जाऊन झोपलाय. सगळ्यात जास्त हात चिखलात लोळून आणलाय शेरू. बुड्या चला उठा आता. काय रे अय चिकलू चिकली. आता दोघं पण झोपेच्या ह्याच्यामध्ये आहेत. आता जेवलेत ना पोटभर, आता गप झोपतील. भरपूर अशी माती इथे पडली होती सुकलेली, त्यांच्या अंगाची तिथे झाडून घेतली. आता कुणालच्या बाबांनी. टाटा बाय बाय. चिकलू खाऊ पाहिजे आईस्क्रीम, पाहिजे आईस्क्रीम. चला आईस्क्रीम कोणाला पाहिजे. हे घ्या लोणचं, हा चमचा. आणि हे बघा हे आमचं आजचं जेवण आहे. वालाची भाजी, मिरची आणि भाकरी केली तांदळाची, सोबत डाळ भात. घ्या भाजी खाऊन सांगा कशी झाली ती. आता रेसिपी दाखवली आहे भाजीची. आणि खूप दिवसानंतर ही मी वालाची भाजी करते. दिवसापेक्षा महिना बोला, खूप महिन्यानंतर. मला पण हवं आहे थोडंसं लोणचं. म्हटलं जेवण दिवस का काय, सकाळी एवढा नाश्ता, जेवण दिवसभर खातच राहायचं असायचं. खायचं काम पण तेवढं होतं की नाही. खायचं मग गावच्या ठिकाणी भूक जास्त लागते. जास्त म्हणण्यापेक्षा आपण जे काम करतो ना, मेहनत आपण जास्त करतो. खूप चालणं फिरणं असतं परत, त्याच्यामुळे खाल्लेलं जे असतं ते पचन होतं. जेवा. चांगली झाली भाजी, खूप छान झाली. मिरची तिखट आहे का बघ. मिरची मला माहीत नाही तिखट आहे की काय ते, पण मी तळले. तुला आवडते तशी खोबरं टाकून. तिखट आहे मिरची. नाही बरोबर. चला मी थोडंसं पाणी पिते जरा. आता ही वेळ आहे संध्याकाळची, म्हणजे 4:45 वाजले असतील. आणि काका आले होते गप्पा गोष्टी करायला. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस त्यांना जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ते वेळात वेळ काढून अर्धा तास का होईना पण येतात आमच्याशी गप्पा गोष्टी करायला. तर इथे बऱ्याच वेळा म्हणजे एक अर्धा पाऊण तास झाला आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. आणि गप्पा मारता मारता इथे मी आहे ना देवाचा जो हार आहे ना तो छोटासा बनवून घेतो आहे, दाखवते तुम्हाला. ही बघा, ही जी चाफ्याची फुलं मी ठेवली होती ना, तसा छोटासा हार बनवला आहे देवासाठी. खूप दिवसाची इच्छा होती बनवावा. म्हटलं आज भरपूर अशी फुलं आले तर म्हटलं हार बनवून घालूया देवाला छोटासा. घालते, देवपूजा करते संध्याकाळची. काटे आहेत त्याला. करंदीचं झाड होतं, म्हणजे करवंदाचं झाड होतं ना. ना ते साईडला कोण परत पाया बिया लागेल आपल्याला. दरवाजाच होतं ना. हे काय जिवंत आहे. ते बघ ते निगडीचं झाड दिसतं. हे बघा गेल्या वर्षी आपण फांद्या लावलेल्या ना, हे काय आहे ना जिवंत. त्या निगडीला आता कोंब फुटणार. आता पावसाचं पाणी मिळेल ना 3-4 दिवस. हे काय भरपूर कोंब आले ते बघ. आड्यासाठी बघा आपण लावलेलं निगडी ते काढूयाचं. तर ना तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बघता काजूला काही किंमतच नाही आमच्याकडे. एक काजूचा बोंड होता. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं ज्या कसली वेल, काटल्याची वेल ना. हां, म्हणजे कुणालचे बाबा म्हणत होते काटल्याची वेल आले म्हणून, पण मला ते म्हणजे ओळखता नाही आली. पण आज आहे ना आपलं हे बघा, हे घर आहे ना आपलं, आणि मागची पडवी आहे ना त्याच्या समोरच आहे ना आपली काटल्याची वेल ना आलेली आहे. म्हणजे ती खूप वर्ष झाली, म्हणजे 2-3 वर्ष झाली तिथे येते ती दरवर्षी. तर आता आज सकाळी माझं लक्ष गेलं आहे तिथे पण आलेली ना, सेम तसंच म्हणजे पानं सेम आहेत ना, तीच आहेत ना. तुम्हाला मी दाखवते 1 मिनटं. आणि कुणाच्या बाबा जाम काढतायत काढले, पण ते खालचे काढायचे चांगलेवाले नंतर बघितलं. लबाड माणसं बघितलं. गोड आहे, सुंदर आहे.
सुंदर ना, असं टेस्टी असतं. बघा तुम्हाला तर मी वेल दाखवते. ही बघा काटलं म्हणजे भाजी बघा असते रानभाजी काटल्याची, त्याची वेल आता आपण काटलं म्हणतो. कंटोला म्हणतात ना, फागल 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 पण म्हणतात ना, फागल कंटोला. ही बघा ही वेल आलेली आहे आणि ही नर वेल आहे. ही दरवर्षी इथे येते आणि अशीच तिकडे पण आलेले आहेत 2-3 वेल. पटकन कशी आता ओळख नाही ना म्हणून. आली फुलं पण आली. आता इथे व्यवस्थित सगळं झाडून बिडून आपण ना हे करूया ह्या वेळेला. हा ही बघा फुलं येणार. ही बघा फुलं पण आलेले आहेत काटल्याची. फुलं येणार आणि फुलं येणार. ते वरती काट्या बिट्या लावून नीट करूया आता. गेल्या वर्षी आड्याबरोबर गेले ना वर. हां म्हणजे आता रानभाज्या सुरुवात झालेली आहे बघा यायला. म्हणजे मे महिन्यातच सुरुवात होते हे आता आम्हाला माहिती पडलं ना. पहिल्यांदाच माहिती पडलं ना आपल्याला. रानात नाही का आपण जून जुलै मध्ये गेलो की येतात भाज्या. हा हे काटलं येतात जून जुलै मध्ये, लवकर येतात काटलं. तेव्हा दिसतं खाल्लेलं फळ. हे ना. हा तर किड्याने खाल्लं. सफेद किडा येतो ना, पक्ष्याने टोच मारली आहे. पक्ष्यांना त्या किड्याने खाल्लं. पक्ष्याने टोच मारली आहे. किड्यांचं मग अशी बघितलं मी. पक्ष्याने खाऊ दे बिचारा पक्ष्याला, तर पोट भरू. हा बघा हा जाम आहे ना, काय गोड आहे जाम, मस्त ना एकदम. 2 काढले आम्ही तयार झालेले आता. छान आहे. ह्या वर्षी जरा कमी कमी आहेत. मला वाटतं पुढच्या वर्षी भरपूर भेटतील. या वर्षी अजून किती लहान. हे बघा हे माझ्या कुणाला नाही भेटले खायला. तर बघ हे बघ तू बोलतेस ना काय, हे बघ सगळे कलरफुल तसे. त्या बघ त्यांना आहे ना चावलेलं होतं दिसत, समजला. हे बघ असे छान आहे, सुंदर एकदम डार्क कलर झाला ना. हा कुठे पण टोचा नाही मारला. म्हणजे मागच्या वेळेस ना आम्ही काढलेले ना ते असे पूर्ण कलर तयार नव्हतं झालं. आम्ही जरा फिक्कडच कलर होता आणि ते थोडेसे चवीला मग असे फरक पडतो. हे मस्त गोड आहेत बघ. तेच हे आता हा बघा एकदम डार्क कलर झाला ना आणि काढले ना. हे फळ आहे ना अजून असं मोठं होणार. एवढं मोठं होतं फळ. आता अजून लहान आहे ना म्हणून आता बघूया म्हणून तर तुला बोललो अजून होऊ दे मोठे. त्यांना ते टोचे मारले होते म्हणून काढले. पण खूप भारी लागतं, एकदम गोड आहे, मस्त आहे एकदम. आणि आता हे इथे आणि हे बघा इथे अशी पण येतं ते काय थोड्याशा आहेत म्हणजे मिळतील आपल्याला खायला पुढच्या महिन्यामध्ये. पण पाऊस पडला तर खराब नाही होणार. नाही काय नाही. ना. चला बाबा मिळते खायला. नशीब आहे आपलं. नशीबवान आहोत आपण, नशीबवान. कुठे चाललात. हे करायचंय ना मोबाईल. हा जाऊया. सुपरवायझर पण गेले ना रे, बदली झाले ना. हा तुमचा फोन चालू द्या. चला आले. आता काय रानभाज्या आता खायला मिळणार ह्याचा आनंद आपल्या ह्या आवारामध्ये. भरपूर अशा रानभाज्या आहेत. तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती असेल, नवीन असाल तर तुम्हाला नाही माहिती आहे. मागे मागे तुम्ही जर का गेलात तर भरपूर अशा रानभाज्या आपल्या आड्यामध्ये म्हणजे ह्या आवारामध्ये ना मिळतात. म्हणजे कुठे लांब जायची गरज भासत नाही. गेल्या वर्षी कुरडू ही रानभाजी ना मी आणली होती बाहेरून आणि इथे लावली होती. जर का त्याचं बियाणं जर का रुजलं असेल तर कुरडूची भाजी ह्या वर्षी आपल्या आड्यामध्ये भरपूर अशी येईल. गेल्या वर्षी होती पण थोडी कमी प्रमाणात होती. आता बघूया, आली तर तुम्हाला मी दाखवेनच लवकर. पण रानभाज्या खायला मिळणार ह्याचा आनंद मात्र वेगळाच आहे. म्हणजे आता ह्या सीझनमध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये ह्या वेली वगैरे बाहेर येतात. ही गोष्ट आम्हाला आता पहिल्यांदाच माहिती पडली. ना तर आता 2-3 वर्ष झाले आम्ही इथे राहतोय, आम्हाला काही माहीत नव्हतं. आता हे सगळं बघितलं त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आता म्हणजे मे महिन्याच्या एंडिंगला बघा रानभाज्या यायला सुरुवात होते. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर चला मग आता ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.